नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीची गव्हाची खीर। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। गव्हाची खीर बनवण्यासाठी एक वाटी गहू घेतलाय मी इथे। हा माझा साधा गहू आहे। बरेच जण यासाठी जोड गहू सुद्धा वापरतात। तर एक वाटी गहू मी यामध्ये ओतून घेतलाय बाउल मध्ये। आता आपण याला धुवून घेऊया 2 पाण्याने। यातलं पाणी सगळं काढून टाकायचंय आणि 15 ते 20 मिनिटं आपण गव्हाला असंच झाकून ठेवायचंय। गहू धुण्याआधी स्वच्छ निवडून घ्यायचे। आपण याला झाकून ठेवूया 15-20 मिनिटं। त्यामुळे आपले गहू चांगले भिजले जातील। 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत। गहू आपले छानपैकी भिजट झालेले आहेत। आता आपण याला मिक्सर मधून काढून घ्यायचे। भरड काढायची आपल्याला याची। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय। आपण याची भरड काढून घेऊया। आता आपण गहू मिक्सर मधून काढून घेतलेला आहे। बाउल मध्ये घेऊया काढून। असेच आपण बाकीचे गहू मिक्सर मधून काढून घेऊया। यामुळे काय होतं, याचे सालं निघून जातात थोडेफार। जास्त बारीक नाही करायचं आहे। आता आपण पाणी घालून याला धुवून घ्यायचं, म्हणजे यातला कोंडा वगैरे निघून जाईल। गव्हाचे टरफल सुद्धा निघून जातील यामधले। अशा प्रकारे आपण 1-2 पाण्याने याला धुवून घेऊया स्वच्छ। भरड काढलेले गहू स्वच्छ धुवून झाले। आपण याला कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया। या वाटीच्या मापाने आपण गहू घेतले होते। आता याच वाटीने आपण 3 वाट्या पाणी घालूया। त्यासाठी मी गरम पाणी केलेलं आहे इथे। आता आपण हे भांड कुकर मध्ये ठेवूया। कुकर मध्ये मी पाणी घातले, रिंग ठेवली आहे। कुकर मध्ये आपण डब्बा ठेवलाय। आता आपण झाकण लावून घेऊया आणि गॅसवरती ठेवूया। कुकर आपण आता गॅसवरती ठेवलाय। आपण याच्या 4 शिट्ट्या करून घेऊया। गॅस मध्यम ठेवायचा आहे, फुल नाही करायचा गॅस, त्यामुळे आपले गहू चांगले शिजतील। गव्हाची भरड आपली छानपैकी शिजलेली आहे। 4 शिट्ट्या घेतल्या होत्या मी इथे कुकर मध्ये। आता आपण गॅस ऑन करूया। आता एक भांडं ठेवलंय मी यावरती। चमचाभर आपण शुद्ध तूप घालूया यामध्ये। तूप आपलं गरम झालंय। त्यामध्ये आपण गव्हाची शिजलेली भरड घालून घ्यायची आहे। गॅस बारीक ठेवायचा आहे। आता आपण यामध्ये 1 वाटी गूळ घालूया। आपण 1 वाटी गहू घेतले होते, तर आपण गूळ पण 1 वाटी घालूया। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ घालू शकता। गूळ यामध्ये मिक्स होऊ द्यायचं आहे। आता हलवून घ्यायचं असं। इथे मी खोबऱ्याचे काप केलेले आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचे। आता आपण यामध्ये विलायची पावडर घालूया 1 चमचा।
2-3 विलायची बारीक करून घातल्यात मी यामध्ये. ते पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही आपली खीर तयार झालेली आहे. तर 7 मिनिटं मी याला शिजवून घेतलंय. आता आपली खीर तयार झाली, काढून घेऊया. आता आपली पारंपरिक पद्धतीची गव्हाची खीर तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. थँक्यू.